नमस्कार मित्रमैत्रिणी, अमिताज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत 7 काप्याचे घावण. ही एक पारंपरिक मालवणी रेसिपी आहे. तर कशी बनवायची ते आज आपण बघूया. ह्यासाठी मी 2 कप तांदळाचे पीठ घेतले आहे, घावण्याचे पीठ. त्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकणार आहे. आणि यामध्ये 4 कप पाणी टाकून घेणार आहे. आणि हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ थोडं सैलसरच ठेवायचं, जसं घावण्यासाठी आपण बनवतो तसंच. याच्यासाठी आपल्याला 1 वाटी खोबरं लागणार आहे आणि पाऊण वाटी गूळ लागणार आहे. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्याचं आपण एक सारण बनवून घेणार आहोत गूळ खोबऱ्याचं. आपलं सारण रेडी आहे. आपण घावण्याचं पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्या गुठळ्या नाही पाहिजे. आता एका पॅनवर थोडंसं तेल लावून घेणार आहे. आणि 1 पेला मिश्रण मी घेऊन व्यवस्थित घावणं टाकून घेणार आहे. याच्यावर झाकण ठेवूया शिजण्यासाठी. एक मिनिट आपण हे झाकण ठेवणार आहे. आता 1 मिनिटानंतर आपण हे झाकण काढूया. आणि आपण जे गूळ खोबऱ्याचं चून बनवलं आहे ते आपण ह्याच्यावर टाकून घेणार आहे एका साईडला. हे थोडं सुकवू द्यायचं आहे. जेव्हा ते घावण्याच्या कडा सुटायला लागतील तेव्हा आपण हा पलटी मारून घेणार आहोत. आता कडा सुटला आहे. आता आपण हे पलटी मारू. अशा प्रकारे आपली फर्स्ट लेयर झालेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला करूया. आता परत मी अर्धा पेला पीठ घेतलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला अर्धा घावणा घालून घेतलेला आहे. याच्यावर पुन्हा आपण गूळ आणि खोबऱ्याचं चून घालून घेणार आहे. पुन्हा हे थोडं सुकू द्यायचं. आता आपण ह्याच्या अपोजिट साईडला ह्याला पलटी मारून घेणार आहोत. आता आपण तिसरा लेअर टाकून घेणार आहोत. चून टाकूया. ही रेसिपी आहे ही माझ्या सासूने आम्हाला शिकवलेली आहे. आणि मालवणमध्ये तुम्ही गावाला गेलात तर सर्रास तुम्हाला 7 काप्याचे घावणे खायला मिळतात. अशा प्रकारे आपण चौथी लेअर टाकून घेऊया. सारण टाकून घेऊ. अशा प्रकारे 5वी लेअर आपण करून घेणार आहोत. ह्याला गोडाचे घावणे सुद्धाही म्हणतात. हे खूप हलकत करावं लागतं.
आपला तुटू शकतो. अशा प्रकारे आपल्या 7 लेयरचे घावणे बनवून रेडी आहे. हा आपला शेवटचा लेयर आपण बनवून घेऊया. ओके. आता आपले हे 7 कप्प्याचे घावणे तयार आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये सर्व करूया. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. थँक्यू.